ಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಹರೇ ಮುರಾರೇ ಹೇ ನಾಥ ನಾರಾಯಣ ವಾಸುದೇವ ಜಿಹೇ ಪಿಬ ಸ್ವಾಮೃತಮೇತ ದೇವ ಗೋವಿಂದ ದಾಮೋದರ ಮಾಧವೇತಿ ಶ್ರೀಮದ್ಭಾಗವತ್ ಮಹಾತ್ಮ್ಯ ಅಥ ಷಷ್ಠೋಧ್ಯಾಯ ಕುಮಾರಾವುಚು ಅಥ ತೇ ಸಂಪ್ರಾಕ್ಷ್ಯಾಮ ಸಪ್ತಾಹ ಶ್ರವಣೇ ವಿಧಿ ಸಹಾಯೈರ್ವಸುಭಿಶ್ಚವ ಪ್ರಾಯ ಸಾಧ್ಯೋ ವಿಧಿ ಸ್ಮೃತಃ ದೈವಜ್ಞಂ ತು ಸಮಾಹೂಯ ಮುಹೂರ್ತಂ ಪೃಚ್ಛ ಸದ್ಯತ್ನತಃ ವಿವಾಹೇ ಯಾದೃಶಂ ವಿತ್ತಂ ತಾದೃಶಂ ಪರಿಕಲ್ಪಯತ್ ನಭಸ್ಯ ಆಶ್ಮೋರ್ಜೌ ಚ ಮಾರ್ಗಶೀರ್ಷಃ ಸುಚರಿ ನಭಃ ಏತೇ ಮಾಸಃ ಕಥಾರಂಭೇ ಶ್ರೋತ್ರೀಣಾಂ ಮೋಕ್ಷಸೂಚಕಃ ಮಾಸಾನಾಂ ವಿಪ್ರಹೇಯಾನಿ ತಾನಿ ತ್ಯಾಜ್ಯಾನಿ ಸರ್ವಥಾ ಸಹಾಯಶ್ಚೇತರೇ ತತ್ರ ಕರ್ತವ್ಯ ಸ್ವದ್ಯಮಾಶಯೇ ದೇಶೇ ದೇಶೇ ತಥಾ ಸೇಯಂ ವಾರ್ತಾ ಪ್ರೇಷ್ಯ ಪ್ರಯತ್ನತಃ ಭವಿಷ್ಯತಿ ಕಥಾ ಚಾತ್ರ ಆಗಂತವ್ಯಂ ಕುಟುಂಬಿವೇ ದೂರೇ ಹರಿಕಥಾ ಕೇಚಿತ್ ದೂರೇ ಚಾಚ್ಯುತ ಕೀರ್ತನ ಸ್ತ್ರೀಯ ಶೂದ್ರಾದಯೋ ಯೇ ಚ ತೇಷಾಂ ಬೋಧೋ ಯತೋ ಭವೇದ ದೇಶೇ ದೇಶೇ ವಿರಕ್ತಾ ಏ ವೈಷ್ಣವಃ ಕೀರ್ತನೋತ್ಸುಕಃ ತೇಷ್ವೇವ ಪತ್ರಂ ಪ್ರೇಷ್ಯಂ ಚ ತಲ್ಲೇಖನಮಿತಿ ಇರಿತಂ ಸತಾಂ ಸಮಾಜೋ ಭವಿತಾ ಸಪ್ತರಾತ್ರಂ ಸುದುರ್ಲಭ ಅಪೂರ್ವರಸರೂಪೈವ ಕಥಾಚಾತ್ರ ಭವಿಷ್ಯತೆ ಶ್ರೀಭಾಗವತ ಪೀಯೂಷ ಪಾನಾಯ ರಸಲಂಪಟಃ ಭವಂತಸ್ತ ತಥಾ ಶೀಘ್ರ ಮಾಯಾತ ಪ್ರೇಮ ತತ್ಪರಃ ನಾವಕಾಶಃ ಕದಾಚಿತ್ ಚೇತ್ ದಿನಮಾತ್ರಂ ತಥಾ ಪಿತು ಸರ್ವಥಾ ಗಮನಂ ಕಾರ್ಯಂ ಕ್ಷಣೋತ್ರೈವ ಸುದುರ್ಲಭ ಏವಮಾಕಾರಣಂ ತೇಷಾಂ ಕರ್ತವ್ಯಂ ವಿನಯೇನ ಚ ಆಗಂತುಕಾನಾಂ ಸರ್ವೇಷಾಂ ವಾಸಸ್ಥಾನಾನಿ ಕಲ್ಪಯತ್ ತೀರ್ಥೇ ವಾಪಿ ವನೇ ವಾಪಿ ಗೃಹೇ ವಾ ಶ್ರವಣಂ ಯಮ್ಮತಂ ವಿಶಾಲಾ ವಸುಧಾ ಯತ್ರ ಕರ್ತವ್ಯಂ ತತ್ಕಥಾಸ್ಥಲಂ ಶೋಧನಂ ಮಾದನಂ ಭೂಮಿರ್ಲೇಪನಂ ಧಾತುಮಂಡನಂ ಗೃಹೋಪಸ್ಕರಮುದ್ಧೃತ್ಯ ಗೃಹಕೋಶೇ ನಿವೇಶಯತ್ ಅರ್ವಾಕ್ ಪಂಚಾಹತೋ ಯನ್ ಯತ್ನಾದಾಸ್ತೀರ್ಣಾನಿ ಪ್ರಮೇಲಯದ ಕರ್ತವ್ಯೋ ಮಂಡಪಃ ಪ್ರೋಚಹಿ ಕದಲೀ ಖಂಡಮಂಡಿತ ಫಲಪುಷ್ಪದಲೈರ್ವಿಶ್ವಗಿತಾನೇನ ವಿರಾಜಿತ ಚತುರ್ದಿಕ್ಷು ಧ್ವಜಾರೋಪೋ ಬಹು ಸಂಪದ ವಿರಾಜಿತ ಊರ್ಧ್ವಂ ಸಪ್ತೈವ ಲೋಕಾಶ್ಚ ಕಲ್ಪನೀಯ ಸವಿಸ್ತರಂ ತೇಷು ವಿಪ್ರಾ ವಿರಕ್ತಾಶ್ಚ ಸ್ಥಾಪನೀಯ ಪ್ರಬೋಧ್ಯ ಚ ಪೂರ್ವಂ ತೇಷಾಮಾಸನಾನಿ ಕರ್ತವ್ಯಾನಿ ಯಥೋತ್ತರಂ ವಕ್ತುಶ್ಚಾಪಿ ತದಾ ದಿವ್ಯ ಮಾಸನಂ ಪರಿಕಲ್ಪಯದ ಉದಂಗ್ಮುಖೋ ಭವೇದ ವಕ್ತಾ ಶ್ರೋತಾ ವೈ ಪ್ರಾಮುಖಸ್ತದಾ ಪ್ರಾಮುಖಶ್ಚೇದ ಭವೇದ ವಕ್ತಾ ಶ್ರೋತಾ ಚೋದಂಗ್ಮುಖಸ್ತದಾ ಅಥವಾ ಪುರದಿಗೇಯ ಪೂಜ್ಯ ಪೂಜಕ ಪೂಜ್ಯ ಪೂಜಕ ಮಧ್ಯತಃ ಶ್ರೋತೃಣಾಮಗಮೇ ಪ್ರೋಕ್ತ ದೇಶಕಾಲಾದಿಕೋ ವಿಧೇ ವಿರಕ್ತೋ ವೈಷ್ಣವೋ ವಿಪ್ರೋ ವೇದಶಾಸ್ತ್ರ ವಿಶೋಧ್ಯಕೃತ ದೃಷ್ಟಾಂತ ಕುಶಲೋ ಧೀರೋ ಭಕ್ತ ಕಾರ್ಯೋತಿ ನಿಃಸ್ಪೃಹ ಅನೇಕ ಧರ್ಮ ವಿಭ್ರಾಂತ ಸ್ತ್ರೈಣ ಪಾಖಂಡವಾದಿನ ಸುಖಶಾಸ್ತ್ರ ಕಥೋಚಾರೇ ತ್ಯಾಜ್ಯಸ್ತೆ ಯದಿ ಪಂಡಿತ ಭಕ್ತು ಪಾರ್ಶ್ವೇ ಸಹಾಯಾಥ ಮನ್ಯ ಸ್ಥಾಪ್ಯಸ್ತಥಾ ವಿದ ಪಂಡಿತ ಸಂಶಯ ಚೇತ ಲೋಕಬೋಧನ ತತ್ಪರ ಭಕ್ತಾ ಕ್ಷೌರಂ ಪ್ರಕರ್ತವ್ಯಂ ದೀನಾದರ್ವಾಗ್ವ್ರತಾಪ್ತಯೇ ಅರುಣೋದಯ ಸೌ ನಿರ್ವರ್ತ್ಯ ಶೌಚಂ ಸ್ನಾನಂ ಸಮಾಚರೇದ ನಿತ್ಯಂ ಸಂಕ್ಷೇಪತಃ ಕೃತ್ವಾ ಸಂಧ್ಯಾದ್ಯಂ ಸ್ವಂ ಪ್ರಯತ್ನತಃ ಕಥಾ ವಿಘ್ನ ವಿಘಾತಾಯ ಗಣನಾಥಂ ಪ್ರಪೂಜಯೇದ ಪಿತೃನ್ ಸಂತರ್ಪ್ಯ ಶುದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಪ್ರಾಯಶ್ಚಿತ್ತಂ ಸಮಾಚರೇತ್ ಮಂಡಲಂ ಚ ಪ್ರಕರ್ತವ್ಯಂ ತತ್ರ ಸ್ಥಾಪ್ಯೋ ಹರಿಸ್ತಥಾ ಕೃಷ್ಣಮುದ್ದೇಶ್ಯ ಮಂತ್ರೇಣ ಚರೇದ ಪೂಜಾ ವಿಧಿಂ ಕ್ರಮಾತ್ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಪೂಜಾಂತೆ ಸ್ತುತಿಮಾಚರೇದ ಸಂಸಾರ ಸಾಗರೇ ಮಗ್ನಂ ದೀನಂ ಮಾಂ ಕರುಣಾನಿಧಿ ಕರ್ಮ ಮೋಹ ಗೃಹೀತಾಂಗಂ ಮಾಮುದ್ಧರ ಭವಾನುವಾದ ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗವತ ಶ್ಯಾಪಿ ತತಃ ಪೂಜಾ ಪ್ರಯತ್ನತಃ ಕರ್ತವ್ಯ ವಿಧಿನಾ ಪ್ರೀತ್ಯ ಧೂಪ ದೀಪ ಸಮನ್ವಿತಾ ತತಷ್ಟು ಶ್ರೀಫಲಂ ಧೃತ್ವಾ ನಮಸ್ಕಾರಂ ಸಮಾಚರೇದ ಸ್ತುತಿ ಪ್ರಸನ್ನ ಚಿತ್ತೇನ ಕರ್ತವ್ಯ ಕೇವಲಂ ತದಾ ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗವತ ಅಖ್ಯೋಯಂ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಕೃಷ್ಣ ಏವ ಹಿ ಶ್ರೀಕೃತೋಸಿ ಮಯಾ ನಾಥ ಮುಕ್ತ್ಯರ್ಥಂ ಭವ ಸಾಗರೇ ಮನೋರಥೋ ಮದೀಯೋಯಂ ಸಫಲ ಸರ್ವಥಾ ತ್ವಯಾ ನಿರ್ವಿಘ್ನೇನೈವ ಕರ್ತವ್ಯೋ ದಾಸೋಹಂ ತವ ಕೇಶವ ಏವಂ ದೀನವಚಃ ಪ್ರೋಚ್ಯ ಭಕ್ತಾರಂ ಚಾಥ ಪೂಜಯದ ಸಂಭೂಷ್ಯ ವಸ್ತ್ರಭೂಷಾ ಪೂಜಾಂತೆ ತಂ ಚ ಸಂಸ್ಥವೇತ ಸುಖರೂಪ ಪ್ರಬೋಧಜ್ಞ ಸರ್ವಶಾಸ್ತ್ರ ವಿಶಾರದ ಏತದ ಕಥಾ ಪ್ರಕಾಶೇನ ಮದ ಜ್ಞಾನಂ ವಿನಾಶಯ
तदग्रे नियम पश्चात कर्तव्य श्रिय से मुदा सप्तरात्र यथाशक्त्या धारणीय से बही वर्णम पंचदी प्राणम कथा भंग निवृत्त कर्तव्य तैर्हरेजात्यम द्वादशाक्षर विद्या ब्राह्मणा वैष्णवांशान्यम तथा कीर्तन कारिण नत्वा संपूज्य दत्ताज्ञ स्वयं आसन विशद लोकवित्त धनागार पुत्र चिंता विदश्य च कथा चित्त शुद्धमति सलभेत् फलमोत्तम आसुर्योदयमारभ्य सार्धत्रिपरान्तकं वाचनीया कथा सम्यक् धीरकण्ठं सुधीमता कथाविरामः कर्तव्यो मध्याह्ने घटिकाद्वयं तत्कथामनुकार्यं वै कीर्तनं वैष्णवैस्तदा मलमूत्रजयार्थं हि लघ्वाहारः सुखावह हविष्यान्नेन कर्तव्यो एकवारं कथार्थिना उपोष्य सप्तरात्रं वै शक्तिश्चेत् शृणुयात् तदा घृतपानं पयःपानं कृत्वा वै शृणुयात् सुखं फलाहारेण वा भाव्यो मेकमुग्भुक्तेन वा पुनः सुखसाध्यं भवेद्यत्तु कर्तव्यं श्रवणाय तद् भोजनं तु वरं मन्ये कथाश्रवणकारकं नोपवासो वरः प्रोक्तः कथाविघ्नकरो यदि सप्ताह प्रति नाम पुंसाम नियमान शुणु नारद विष्णु दीक्षा विहीनानां नाधिकार कथा श्रवे ब्रह्मचर्य मधा सुक्ति पत्रावल्यां च भोजनं कथा समाप्तौ भुक्तिं च कुर्यान् नित्यं कथा व्रति द्विजलं मधुतैलं च गरिष्ठान्नं तथैव च भावदुष्टं परियुषितं जह्या नित्यं कथा व्रति कामं क्रोधं मदं मानं मत्सरं लोभमेव च दम्भं मोहं तथा द्वेषं दूरये च कथा व्रति वेद वैष्णव प्राणां गुरुगो प्रतिनां तथा स्त्रीराज महतां निन्दां वर्जयेद्यः कथा व्रते रजस्वलां त्यज म्लेच्छ पतित व्रात्यकैस्तथा द्विज द्विर्वेदवा द्विज द्विर्वेदवाहिश्च नवदेद्यः कथा व्रते सत्यं शौचं दयां मौन माधवं विरयं तथा उदारमानसं तद्वद्देवं कुर्यात् कथा व्रते दरिद्रश्च क्षयरोगी निर्भाग्यः पापकर्मवान् अनपत्यो मोक्षकामः शृणुया च कथामिमाम् अपुष्पा काकबन्ध्या च बन्ध्याया च मृतार्भगा श्रवद गर्भा च या नारी तया श्राव्या प्रयत्नतः एतेषु विधिना श्रावे तदक्षयतरं भवेद् अत्युत्तमा कथा दिव्या कोटियज्ञा फलप्रदा एवं कृत्वा व्रतविधि मुद्यापनमथाचरेद् जन्माष्टमी व्रतमिव कर्तव्यं फलकाङ्क्षिभिः अकिञ्चनेषु भक्तेषु प्रायो नोद्यापनाग्रह श्रवणेनैव पूतास्ते निष्कामा वैष्णवा यतः एवं नगाः यज्ञेऽस्मिन् समाप्ते श्रोतृभिस्तदा पुस्तक भक्तुश्च पूजा कार्याति भक्तितः प्रसाद तुलसीमाला श्रोतृभ्यस्ताथ दीयता मृदङ्गाः मृदङ्गताललितं कर्तव्यं कीर्तनं ततः जय शब्दं नमः शब्दं शङ्खशब्दं चकारयद् विप्रेभ्यो याचकेभ्यश्च वित्तमन्नं च दीयतां विरक्तश्चेत् भवेत् श्रोता गीता वाच्या परे हनि गृहस्थश्चेत् तदा होमः कर्तव्यः कर्म शान्तये प्रतिश्लोकं तु जुहुयात् विधिना दशमस्य च पायसं मधुसर्पिश्च तिलान्नादिकसंयुतम् अथवा हवनं कुर्यात् गायत्र्याशु समाहितः तन्मयात्वात् पुराणस्य परमस्य च तत्त्वतः होमाशक्तौ बुधौ हौम्यं दद्यात् तत्फलसिद्धये नानाच्छिद्रनिरोधार्थं न्यूनताधिकतानयः दोषयोः प्रशमार्थं च पठेन्नाम सहस्रगम् इत्येन साक्षात् सफलं सर्वं नास्त्यस्मादधिकं यतः द्वादश ब्राह्मणान् पश्चात् भोजयन् मधुपायसे दद्या सुवर्णं धेनुं च व्रतपूर्णत्वहेतवे सक्तौ फलत्रयमितं स्वर्णसिंहं विधाय च तत्रास्य पुस्तकं स्थाप्यं लिखितं ललिताक्षरं सम्पूज्या वाहनादेष्टे दुपचारैः सदक्षिणं वस्त्रभूषणगन्धादेः पूजिताय यतात्मने आचार्याय सुधीर् दत्त्वा मुक्तः स्याद् भवबन्धनैः एवं कृते विधाने च सर्वपापनिवारणे फलदं स्यात् पुराणं तु श्रीमद्भागवतं शुभं धर्मकामार्थमोक्षाणां साधनं स्यान्न संशयः कुमारा उचुः इति ते कथितं सर्वं किं भूय स्वतुमेच्छसि श्रीमद्भागवतेनैव भुक्तिमुक्तिकरे स्थिते सुत उवाच इत्युक्त्वा ते महात्मानः प्रोचुरभागवतीं कथां सर्वपापहरां पुण्यां भुक्तिमुक्तिप्रदायिनीं शृणुतां सर्वभूतानां सप्ताहं नियतात्मना यथा विधि ततो देवं तुष्टुभुः पुरुषोत्तमं तदन्ते ज्ञानवैराग्यभक्तीनां पुष्टता परा
तारुण्यं परमं चाबुद सर्वभूत मनोहरं नारदस्य कृतार्थो बुद सिद्धे स्वीये मनोरथे पुलकीकृत सर्वांगः परमानंद संभृतः एवं कथां समाकर्ण्य नारदो भगवद्प्रियः प्रेम गदगदया वाचा तां तानुवाच कृतांजलिः। नारद उवाच धन्योऽस्म्यनुगृहीतोऽस्मि भवद्भिः करुणापरैः अद्य मे भगवान् लब्धः सर्वपापहरो हरिः श्रवणं सर्वधर्मेभ्यो वरं मन्ये तपोधनः वैकुण्ठस्थो यतः कृष्णः श्रवणाद्यस्य लभ्यते। श्रुतो उवाच एवं ब्रुवति वै तत्र नारदे वैष्णवोत्तमे परिभ्रमन् समायातः शुको योगेश्वरस्तदा तत्रायौ षोडशवार्षिकस्तदा व्यासात्मजो ज्ञानमहाब्धिचन्द्रमः कथावसाने निजलाभ पूर्णः प्रेम्णा पठन् भागवतं शनैः शनैः दृष्ट्वा सदस्यः परमो रुतेजसं सद्यः समुत्थाय ददुर्महासनं त्रीत्यासुरशिष्टं पूजयत सुखं स्थितो वदत संशृणुता मलां गिरं। श्रीशुक उवाच निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृता द्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकः धर्मः प्रोजितकैतवोऽत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनं श्रीमद्भागवते महामुनिकृते किम्बा परैरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यते दृकृतिभिः शुश्रूषुभिस्तत्क्षणात् श्रीमद्भागवतं पुराणतिलकं यद्वैष्णवानां धनं यस्मिन् पारमहंसमेव ममलं ज्ञानं परं गीयते यत्र ज्ञानविरागभक्तिसहितं नैष्कर्म्यमाविष्कृतं तश्शृण्वन् प्रपठन् विचारणपरो भक्त्या विमोचेन्नरः स्वर्गे सत्ये च कैलासे वैकुण्ठे नास्त्ययं रसः अतः पिबन्तु सदं भाग्या मामामुञ्चत कर्हिचिद्। श्रुत उवाच एवं ब्रुवाणे सति बादरायणौ मध्ये सभायां हरिराविरासीत् प्रह्लाद बल्युद्धव फाल्गुना प्रह्लाद बल्युद्धव फाल्गुना दिभिर्वृतः सुरर्षिस्तम पूजय च तान् दृष्ट्वा प्रसन्नं महदासने हरिं ते च क्रीरे कीर्तनमग्रतस्तदा भवो भवान्य कमलासनस्तु तत्रागमत् कीर्तन दर्शनाय। प्रह्लादस्तालधारी तरल गतितया चोद्धवः कांक्षधारी वीणाधारी सुरर्षिः स्वरकुशलतया रागकर्तार्जुनोऽभूत् इन्द्रो वादिन् मृदङ्गं जय जय शुकरः कीर्तने ते कुमारा यत्राग्रे भाववक्ता सरसरचनया व्यासपुत्रो बभूव। ननर्त मध्ये त्रिकमेव तत्र भक्त्यादिकानां नटवत् सुतेजसाम् अलौकिकं कीर्तन मे तदीक्ष हरिः प्रसन्नोऽपि वचो ब्रवीत्तत् मत्तो वरं भाववृतार्विणुध्वं प्रीतः कथाकीर्तनतोऽस्मि साम्प्रतं श्रुत्वेति तद्वाक्यमतिप्रसन्नः प्रेमार्द्रचित्ता हरिमुचिरेते नगाः गाथासु च सर्वभक्तैरेवेस्त्वया भाव्यमिति प्रयत्नात् मनोरथोऽयं परिपूरणीय तथेति चोक्त्वान्तरधीयताच्युतः ततो नमत्तच्चरणेषु नारदस्तथा सुगादीनपि तापसांसु अथ प्रविष्टः परिनष्टमोहा सर्वे ययुः पीतकथामृतास्ते भक्तिः सुताभ्यां सह रक्षिता सा शास्त्रे स्वकीयेऽपि तदा सुखेन अतो हरिर्भागवतस्य सेवनात् चित्तं समायाति वैष्णवानां दारिद्र्यदुःखज्वरदाहितानां मायापिशाची परिमर्दितानां संसारसिन्धौ परिपातितानां क्षेमाय वै भागवतं प्रगरजति। शौनक उवाच शुकेनोक्तं कदा राज्ञे गोकर्णेन कदा पुनः सुरर्षये कदा ब्राह्मै छिन्धिमे संशयं त्विमं। श्रुत उवाच आकृष्ण निर्गमात् त्रिंशद् वर्षाधिकगते कलौ नवमीतो नवशे च कथारम्भं शुकोऽकरोत् परिचित् श्रवणान्ते च कलौ स्पर्शशतद्वये शुद्धे शुचौ नवम्यां च धेनुजो कथयत् कथाम् तस्मादपि कलौ प्राप्ते त्रिंशद् वर्षगते सति ऊचुरूर्जे सिते पक्षे नवम्यां ब्रह्मणः सुतः इत्येतत् समाख्यातं यत्पृष्टोऽहं त्वया नघ
कलौ भागवती वार्ता भवरोग विनाशिनी कृष्ण प्रियं सकल कल्मष नाशनम च मुक्तेक हेतुमिह भक्ति विलासकारी संत कथानकमिदं पिबतादरेण लोके हि तीर्थ परिशीलन सेवया किं स्वपुरुषमपि वीक्ष्य पाशहस्तं वदति यमः किल तस्य कर्णमूले परिहर भगवत कथा सुमतान् प्रभुरह मन्ये नृणां न वैष्णवानां असारे संसारे विषय विषसंज्ञाकुलधियः क्षणार्थं क्षेमार्थं पिबत सुखगाथा तुलसुधां किमर्थं व्यर्थं भो व्रजत कुपथे कुत्सित कथे परीक्षित साक्षी यश्रवण गत मुक्त्योक्ति कथने रस प्रवाह संस्थेन श्रीशुकेन रीता कथा कंठे संबध्यते येन सवै कुंठ प्रभुरु भवेत् इति च परम गुह्यं सर्वसिद्धांत सिद्धं सपदि निगदितं ते शास्त्रपुण्यं विलोक्य जगति सुख कथा तो निर्मलं नास्ति किंचित् पिब पर सुख हेतो द्वादश स्कंद सारं इति च परम गुह्यं सर्वसिद्धांत सिद्धं सपदि निगदितं ते शास्त्रपुण्यं विलोक्य जगति सुख कथा तो निर्मलं नास्ति किंचित् पिब पर सुख हेतो द्वादश स्कंद सारं एतां यो नियततया शृणोति भक्त्या यस्तैनां कथयति शुद्ध वैष्णवाग्रे तौ सम्यक् विधिकरणात् फलं लभेते यथार्थ्यान्न हि भुवने किमप्य साध्यम् इति श्रीपादपुराणे उत्तरखण्डे श्रीमद्भागवत महात्म्ये श्रवणविधिकथनं नाम षष्ठोऽध्यायः समाप्तमिदं श्रीमद्भागवत महात्म्यं हरि ओं तत्सत् श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव जिह्वे पिब स्वामृतमेत देव गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द गोविन्द हरे मुरारे गोविन्द गोविन्द मुकुन्द कृष्ण गोविन्द गोविन्द रथांग पाणे गोविंद दामोदर माधवेति गोविंद दामोदर माधवेति गोविंद दामोदर माधवेति।